नमस्कार मित्रांनो, आता आपण आलो आहे. आमच्या गावचे देव येत आहेत इथे. कालिका देवी मंदिरातून निघतात आणि परत नागेश्वर मंदिरात जातात. तिथे देवांचे पारंपरिक लग्न लागतात आणि नंतर पारंपरिक पद्धतीने सोनं वगैरे लुटतात दसऱ्याच्या दिवशी. आता येत आहेत. आम्ही मंदिरात नाही गेलो. मी इथे एक राय म्हणून एरिया आहे, देवाचं ठिकाण आहे, तिथे आलो आहे. तर तिथे येत आहेत आता देव. चला तर बघूया. मग इथून पुढचं शूटिंग मी करणार आहे. चला. देवाचा मार्ग आहे, तिथूनच मार्ग मार्ग आता देऊ नाही. अजून मागून येत आहेत भरपूर लोक. काका इथे काय गारणं वगैरे असतं इथे? झालं ना मग अच्छा. मी जाणे ना पुढे घ्यायला. आता काही कारण नाही. देवा झाले नारळ दोन संपले.
प्रसादी वगैरे वाटतायत, लाडू वगैरे काय काय जण वाटतात इथे लाडू वगैरे. वाटेत लोक ओट्या वगैरे भरतात. थांबली आहेत लोक इकडे ओटी वगैरे भरायला. काहीतरी करून टाकतो. तिकडे देवाक आरसो दाखवतले. इकडे सगळी आमच्या वाडीतली लोक थांबली आहेत.
गर्दी भरपूर झाली, हा भरपूर गर्दी आज. काय माझं भरपूर हो. पाहुणे देव धावत नागेश्वराच्या मंदिराच्या इथे जातील. नागेश्वर मंदिर आहे. हे नागेश्वर मंदिर आहे. आता देव इथे आले, ते दर्शन घेऊन नंतर परत लग्न लावण्यासाठी बाहेर येतील. भरपूर गर्दी झाली आहे यंदा. इकडे येऊन आता देवांची लग्न लागतील आणि त्याच्यानंतर पारंपरिक पद्धतीने सोनं लुटण्याचा कार्यक्रम होईल. लोक ऑलरेडी आले तिथे, तर देव येतील थोड्याच वेळात. सांभाळा अशाल तर मोबाईल पण लोक झाले पुढे जाणे असं शेवटची 2 मिनिट बस झाली. लगीन चालू
सोनं वगैरे दिसतील. बापरे. खाली पडलेलं पण निवडतात. तर देव मंदिरात जाते, तिथे जाऊया आपण थोड्या तेव्हा सोना काढण्यासाठी लाईन लावलेली आहे सगळ्यांनी. सगळे लोक देवांका सोनं काढतील, नंतर एकमेकाक सोनं देतील, दसऱ्याच्या शुभेच्छा देतील सोनं देऊन. आता देव मंदिरात जाते, त्यानंतर कार्यक्रमाची सांगता होईल. आता आम्ही पण निघतोय घरी. कारण व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि दसऱ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.